press the bell icon on the YouTube app and never miss another update. अन्नपूर्णा चटपटीत मेजवानीमध्ये मी अनिता आपलं स्वागत करते। आज खूप दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करत आहे। आशा आहे तुमची दिवाळी ही खूप सुंदर आणि छान खात्रीनं अशी मस्त गेलेली असेल। आज मी खास हॉटेल स्टाईल ढाबा स्टाईल अशी शेवभाजी करणार आहे, पण आपल्या घरच्या साहित्यात आपल्याला परवडेल अशा आणि झटकन होणारी शेवभाजी ही आपण आता पाहून घ्यायची। त्यासाठी माझे व्हिडिओ ही पूर्ण पाहायला विसरू नका। लाल शेव 100 ग्रॅम सुके खोबरे मी थोड्या तेलावर परतून घेतले। 2 मोठे कांदे तेलावर परतून घेतले। 4 मोठे लाल भडक टोमॅटोची प्युरी करून घेतली। 1 वाटी दही इथे मी घेतले। दही पूर्णतः ऑप्शनल आहे। इथे 1 चमचा धने पावडर, 1 चमचा जिरे पावडर, इथे मी लाल तिखट घेतलेले कलरचे 2 चमचे, 2 चमचे आपले घरचे तिखट आहे ते घ्यायचे किंवा मिरची पावडर वापरली तरी चालेल। चिरलेला कांदा, मोठा चमचा भाजून घेतलेले तीळ, 1 वाटी कोथिंबीर, अद्रक लसूण पेस्ट। आपल्याला आता चवीला मीठ व तेल लागणार आहे। आता आपण खोबरे, कांदा व तीळ वाटून घ्यायचे मिक्सरला, एकत्र वाटून घेतले तरीही चालेल। इथे मी सुके खोबरे वाटून घेतले, त्यात मी थोडी कोथिंबीर वाटून घेतलेली आहे। इथे मी कांदा व तीळ एकत्र वाटून घेतलेले आहे। आता आपण झटपट भाजीला फोडणी देऊन घेऊया। इथे गॅसवर छोटी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये मी आपले 4 चमचे जे आपण नेहमी वापरतो तेलाला ते 4 चमचे तेल घातलेले आहे। इथे 1 चमचा जिरे घालायचे। जिरे व हळद व्हिडिओमधनं स्किप झालेली आहे। थोडेसे जिरे आता तडतडले की त्यामध्ये कांदा घालायचा। चिरलेला कांदा हा पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल। आता गॅस हा थोडासा मंद करायचा आणि गॅस लहान मोठा सतत करायचा नाहीये। जिरे तडतडले, कांदा टाकायचा, लाल करायचा कांदा थोडा। कांदा आता पूर्ण लाल झालाय। यामध्ये आपण जे लाल तिखट घेतलेले आहे ते टाकून घ्यायचे। त्यानंतर कलरचे लाल तिखट, त्यानंतर थोडीशी हळद टाकून घ्यायची। धने व जिरे पूड टाकून घ्यायचे। त्यानंतर अद्रक लसूण पेस्ट टाकायचे। थोडेसे मिक्स करून यात टोमॅटो प्युरी टाकून घ्यायचे। आता टोमॅटो प्युरीला तेल सुटेपर्यंत आपण 1-2 मिनिटं त्यावर झाकण ठेवूया। दोन मिनिटं झालेत, तुम्ही पाहू शकता सुंदर असा लाल रंग आलाय। आता यामध्ये आपण एक खोबरे जे वाटण आहे ते घालून घ्यायचे आणि परतून घ्यायचे आपल्याला। अशा वेळेला तुम्ही गॅस थोडासा मंद केला तरीही चालेल। हा मसाला आपण जास्त परतण्याची गरज नाही, कारण खोबरे आपण आधीच तेलावर चांगले खमंग भाजून घेतलेले आहे। अशाच पद्धतीने 1-2 मिनिटं मी याला परतून घेणार आहे। झाकण ठेवून 1 मिनिट ठेवले तरीही चालेल। खोबरेचा मसाला सुद्धा छान परतून झालाय। आता यामध्ये कांदा आणि तिळाची जी पेस्ट आपण वाटून केली ते टाकून घ्यायचे। ते हे चांगले परतून घ्यायचे आपल्याला। तुम्ही पाहू शकता मसाला आपला किती छान परतला जातोय, छान असा रंग येतोय आणि एक सुंदर असा वास येतोय भाजलेला खोबऱ्याचा व कांद्याचा। अशाच पद्धतीने जर शेवभाजी आपण केली तर ते अतिशय खमंग व आपल्या रेस्टॉरंट ढाब्यापेक्षा सुंदर अतिशय तिची
चव लागते आपल्याला. आणि हे पेस्टही आपण जर करून ठेवली फ्रीजरमध्ये तरीसुद्धा 8 दिवस हा मसाला आहे, तो ग्रेव्ही आपली छान टिकते. आपण कधीही ते करू शकतो. त्यामुळे झटपट आपली भाजी तयार होते. 1 मिनिट मी असंच परतून घेते. थोडीशी कोथिंबीर टाकते. मी वाटणातही थोडी कोथिंबीर घातली होती, आता यामध्ये थोडी घालते. तिचा एक छान असा सुगंध येतो. यामध्ये मी कुठे गरम मसाल्याचा वापर केलेला नाही आहे. कुठल्याही वेगळ्या प्रकारचा मसाला न वापरता सुद्धा आपली ही भाजी अतिशय सुंदर लागणार आहे टेस्टला. आता 1 मिनिट यावर मी झाकण ठेवते. छान असा मसाला परतून झाला आहे. आता यामध्ये पाणी ॲड करायचं. ही जी ग्रेव्ही मी आता केली मसाला पूर्ण आहे तयार. हे पूर्ण आपण 4 व्यक्ती त्यामध्ये खाऊ शकतो. 4 व्यक्तींसाठी पुरेसे आहे. मी अजून 1 ग्लास पाणी घातलेले आहे. आपल्याला ग्रेव्ही ही थोडी पातळच ठेवायची आहे, कारण शेव टाकल्यावर भाजी पूर्ण घट्ट होते. आता यामध्ये अजून 1 अर्धा ग्लास पाणी हे टाकावं लागणार आहे. आपण कुठेही आता मिठाचा वापर केलेला नाही आहे. आता आपण यामध्ये मीठ टाकून घेणार आहे. आता हे छोटा 1 पूर्ण चमचा यात मी मीठ घालून घेतले. आता गॅस हा मंद करायचा आहे आणि ही आपली ग्रेव्ही उकळून द्यायची. गॅस लहान केल्याने ग्रेव्ही ही खूप छान येते. फास्ट गॅसमध्ये ग्रेव्ही ही जास्त येत नाही, त्यामुळे झाकण ठेवले तरीही चालेल. आता यावर आपण झाकण ठेवून मंद गॅसवर एक छोटी उकळी काढून घ्यायची. आपली भाजी छान उकळली आणि तुम्ही पाहू शकता मस्त अशी तिला तर्रीसुद्धा आलेली आहे आणि झणझणीत अशी तिखट मस्त झालेली. आता मी ह्याला सर्व करून घेऊया. आता भाजी ग्रेव्ही आपण काढून घेतलेली आहे बाउलमध्ये. तुम्ही पाहू शकता किती छान असा रंग आला आहे त्याला. आता यामध्ये आपण शेव हे टाकून घ्यायची. शेव ही नेहमी आयत्या वेळेला हे टाकून घ्यायची, नाहीतर असे छान प्रकारे शेव टाकून घ्यायचे. त्यावर आता कोथिंबीर तुम्हाला आवडत असल्यास कोथिंबीर टाकायची. मस्त असं दही तेही टाकून घ्यायचे. छान असा लिंबूही पिळायचा आहे. तो मस्त अशा सुंदर कांद्याबरोबर सर्व करायचे. माझी शेवभाजी तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा आणि हो लाईक व शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम माझं चॅनल हे सबस्क्राईब करा.